नमस्कार मैत्रिणींनो, क्राफ्ट अँड कट्टामध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आज जी रेसिपी आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे गाजराचा मुरब्बा। गाजराचा मुरब्बा हा लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे। आणि गाजराचा हलवा आणि गाजराची वडी कशी बनवायची हे ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे। आज आपण गाजराचा मुरब्बा बघणार आहोत। त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया। गाजर जे घेतले ते मी 500 ग्रॅम घेतलेले आहेत, साखर 800 ग्रॅम आणि वेलच्या घेतल्या आहेत 4-5, लिंबाचा रस इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे। त्याच्यासाठी गाजर स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्या साली काढून घ्यायचे आणि थोडंसं अनइवन जरी तुम्ही ते कापून घेतले तरी चालणार आहे याच्यासाठी। तर इथे मी ते गाजर स्वच्छ करून कापून घेतलेले आहेत। आता आपण याची पुढची प्रोसेस बघूया। ते एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये आपल्याला शिफ्ट करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून ते आता गॅसवर आपण उकळत ठेवणार आहोत। एक उकळी फुटेपर्यंत आपल्याला याला चांगलं उकळून घ्यायचे। त्याच्यानंतर काय करायचं ते मी सांगणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बऱ्याचदा असं होतं की थोडीशी प्रोसेस कळल्यानंतर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही आणि मग वर्षभर जो टिकणारा गाजराचा मुरब्बा आहे तो तुमचा टिकणार नाही। तर इथे आपली एक उकळी फुटलेली आहे आणि आपण आता त्याच्यावर 2 मिनिट झाकण ठेवून पुन्हा हाय किंवा मीडियम गॅसवर आपण हे उकळून घेणार आहोत। गाजर थोडेसे मऊ झाले की आपण पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि इथे गॅस बंद करायचा आहे। साधारण 5-1 मिनटासाठी मी हे असंच ठेवून दिलं होतं। आता आपण त्यातले गाजर काढून घेऊया पाण्यातून। गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं। आपल्या डोळ्यांसाठी आणि आपल्या त्वचेसाठी गाजर खूप उपयुक्त ठरतं। तर गाजर वर्षभर खाण्यात जावा म्हणून हा मुरब्बा तुम्ही बनवून ठेवू शकता। आणि आता हे पाणी जे उरलेलं आहे ते आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे। ते भाजीत किंवा आपण कणिक भिजवण्यासाठी त्या पाण्याचा वापर करू शकतो। गाजर अजूनही फार गरम आहे, त्याच्यामुळे आपण ओव्हरकुक होऊ नये म्हणून त्याच्यावर थंड पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। एका सुती कपड्यावर आपल्याला घेऊन त्यातलं पाणी जे आहे ते शक्य होईल तितकं पुसून घ्यायचे आणि पुसल्यानंतर आपल्याला ते एका भांड्यामध्ये टाकून त्याच्यावर जी साखर आहे 800 ग्राम ती आपण टाकून घेणार आहोत आणि ती मिक्स करून आपल्याला साधारण 1.5 ते 2 तास आपल्याला ही वाट बघावी लागणार की जोपर्यंत गाजरामधलं पाणी रिलीज होऊन त्या साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत आपण ते वाट बघायची। आता इथे तुम्ही बघू शकता की साखरेचं पाणी झालेलं आहे आणि आता आपण हे गॅस ऑन करून त्याला शिजवून घेणार आहोत। गॅसची हीट जी आहे ती लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, फार हाय गॅसवर आपल्याला शिजवायचं नाही आहे। तर इथे अधूनमधून त्याला ढवळत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। साधारण 10-1 मिनिट आपल्याला हे चांगलं शिजवून घेतल्याच्यानंतर आपल्याला 2 तारी पाक मिळेल। इथे तुम्ही बघू शकता की आपला पाक थोडासा घट्ट झालेला आहे। 2 तारी पाक झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी चमचा आपण वर उचलून बघू शकतो की त्याचे जर आपल्याला तार दिसला तर समजायचं की हा 2 तारी पाक झालेला आहे। किंवा मग तुम्ही एखाद्या वाटीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये पाकाचा थेंब टाकून तेव्हासुद्धा चेक करू शकता। मी इथे लिंबाचा रस ॲड केलेला आहे। लिंबाचा रस प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करेल आणि पाकाची पुन्हा साखर होऊ देणार नाही, याचंसुद्धा तो काम करणार आहे। त्याच्यामुळे आपण इथे लिंबाचा रस टाकून घेतला आहे। आता तुम्ही बघू शकता की 2 तारी आपला पाक तयार झालेला आहे आणि आता आपण हे गॅस बंद करणार आहोत। गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला हे असंच थंड होऊ द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी साधारण 10-12 तासानंतर आपल्याला पुन्हा चेक करायचं आहे की आपला पाक जो आहे तो पातळ झालेला आपल्याला दिसतोय। आता याला पुन्हा आपण गॅसवर ठेवून 2-3 मिनटासाठी लो टू मीडियम हीटवर शिजवून घेणार आहोत आणि त्याचा पाक पुन्हा घट्ट होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे। या प्रोसेसमध्ये जे गाजरामध्ये पाणी राहिलेलं असेल ते रिलीज होतं आणि त्याच्यामुळे आपला पाक पातळ होतो। तर पुन्हा आपण याला चांगलं शिजवून गॅस लो टू मीडियमच ठेवणार आहोत आपण आणि तुम्ही बघू शकता की आपला पाक पुन्हा आता घट्ट होतो आहे। आता ही प्रोसेस झाल्याच्यानंतर आपण याला असंच थंड होऊ देणार आहोत आणि नंतर एखाद्या एअरटाईट बर्नीमध्ये किंवा कंटेनरमध्ये याला शिफ्ट करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला हा वर्षभर टिकवायचा असेल तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणं आवश्यक आहे। पण तयार होणारा हा मुरब्बा आपला तयार झालेला आहे। तुम्ही हा नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या एका चॅनलवर मी आर्ट, क्राफ्ट, पेंटिंग, क्रोचेटिंग,
विणकाम सगळं टाकत असते, त्याच्यामुळे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.